आता आपण दुसऱ्या काही शब्दांचा वापर करतोय. इन द क्लास ह्या शब्दाचा वापर करतोय. तर इन द क्लास हे काय आहे? अपूर्ण वाक्य आहे. अपूर्ण वाक्याला इंग्रजीमध्ये काय म्हणतात? क्लॉज म्हणतात. अपूर्ण वाक्याला काय म्हणतात इंग्रजीमध्ये? क्लॉज म्हणतात. तर हा कोणता क्लॉज आहे? हा आहे प्रेपोजिशनल क्लॉज. म्हणजे ह्यामध्ये प्रेपोजिशन वापरले आहे, त्यामुळे प्रेपोजिशन क्लॉज आणि याचं अनेकवचन बनत नाही. त्यामुळे दिस, दॅट, दिस, दोस या सर्वांच्या बरोबर आपण हा प्रेपोजिशनल क्लॉज वापरतोय, कारण की प्रेपोजिशनल क्लॉजेस हे इंग्रजीमध्ये बोलताना फार महत्त्वाचे असतात. त्यानंतर सर्वांनी बोलायचं आहे कशा प्रकारे आपण इज, वॉज आणि विल बी मध्ये वापर करू शकतो हे पाहायचं आहे. दिस इज इन द क्लास. दिस इज इन द क्लास. हे क्लास मध्ये आहे. हे क्लास मध्ये आहे. यालाच जर पास्ट बनवायचं असेल तर दिस वॉज इन द क्लास. दिस वॉज इन द क्लास. हे क्लास मध्ये होतं. हे क्लास मध्ये होतं. दिस विल बी इन द क्लास. दिस विल बी इन द क्लास. हे क्लास मध्ये असेल. हे क्लास मध्ये असेल. these are in the class. These are in the class. हे क्लास मध्ये आहे. हे क्लास मध्ये आहे. these were in the class. These were in the class. हे क्लास मध्ये होते. हे क्लास मध्ये होते. these will be in the class. These will be in the class. हे क्लास मध्ये असतील. हे क्लास मध्ये असतील. that is in the class. That is in the class. आता क्लासच्या ऐवजी आपण हॉटेल घेतोय. ओके, that is in the hotel. That is in the hotel. ते हॉटेल मध्ये आहे. ते हॉटेल मध्ये आहे. that was in a hotel. That was in a hotel. ते हॉटेल मध्ये होतं. ते हॉटेल मध्ये होतं. that will be in the hotel. That will be in the hotel. ते हॉटेल मध्ये असेल. ते हॉटेल मध्ये असेल. मित्रांनो, हॉटेलच्या ऐवजी आपण घेतोय इन पुणे. पुणे घेतोय, इन पुणे घेतोय. ओके, दोज आर इन पुणे. Those are in Pune. ते पुण्यामध्ये आहेत. ते पुण्यामध्ये आहेत. दोज वर इन पुणे. Those were in Pune. ते पुण्यामध्ये होते. ते पुण्यामध्ये होते. दोज विल बी इन पुणे. Those will be in Pune. ते पुण्यामध्ये असतील. ते पुण्यामध्ये असतील. किती सोपं आहे. आता ह्याच्याबरोबर आपण काही रिलेशन सुद्धा वापरू शकतो मित्रांनो, आणि रिलेशन वापरून सुद्धा आपण काही वाक्य तयार करू शकतो. ओके, आता माय हा रिलेशन सांगतो. माय वर्ड हा काय करतो? रिलेशन सांगतो. माय फ्लॅट. ओके, माय फ्लॅट म्हणजे माझा फ्लॅट. माझ्यानंतर सर्वांनी बोलायचं आहे दिस इज माय फ्लॅट. This is my flat. हा माझा फ्लॅट आहे. हा माझा फ्लॅट आहे. दिस वॉज माय फ्लॅट. This was my flat. हा माझा फ्लॅट होता. हा माझा फ्लॅट होता. दिस विल बी माय फ्लॅट. This will be my flat. हा माझा फ्लॅट असेल. हा माझा फ्लॅट असेल. मित्रांनो, गोकमपट्टी करायची नाहीये, समजून घ्यायचं आहे की इज कुठं वापरायचं आहे, वॉज कुठं वापरायचं आहे, विल बी कुठं वापरायचं आहे. आणि तुमच्याकडे जेवढे जास्त शब्द असतील तेवढे जास्त तुम्ही वाक्यरचना करू शकता. ओके, आता फ्लॅटच्या ऐवजी मायच्या ऐवजी हिज घेऊया आपण. हिज म्हणजे त्याचा. समजलं? दीज आर हिज फ्लॅट्स. बोला सर्वांनी. These are his flats. हे त्याचे फ्लॅट्स आहेत. हे त्याचे फ्लॅट्स आहेत. दीज वर हिज फ्लॅट्स. These were his flats. हे त्याचे फ्लॅट्स होते. हे त्याचे फ्लॅट्स होते. दीज विल बी हिज फ्लॅट्स. These will be his flats. हे त्याचे फ्लॅट्स असतील. हे त्याचे फ्लॅट्स असतील. आता आपण फ्लॅटच्या ऐवजी डायरी घेऊया आपण. ओके, दॅट इज माय डायरी. That is my diary. ती माझी डायरी आहे. ती माझी डायरी आहे. दॅट वॉज माय डायरी. That was my diary. ती माझी डायरी होती. ती माझी डायरी होती. दॅट विल बी माय डायरी. That will be my diary. ती माझी डायरी असेल. ती माझी डायरी असेल. आता फ्लॅटच्या ऐवजी काय होणार? डायरीज. दोज आर हिज डायरीज. Those are his diaries. त्या त्याच्या डायरीज आहेत. त्या त्याच्या डायरीज आहेत. दोज वर हिज डायरीज. Those were his diaries. त्या त्याच्या डायरीज होत्या. त्या त्याच्या डायरीज होत्या. दोज विल बी हिज डायरीज. Those will be his diaries. त्या त्याच्या डायरीज असतील. त्या त्याच्या डायरीज असतील. अशा प्रकारे दिस इज, दिस वॉज, दिस विल बी, दीज आर, दीज वर, दीज विल बी, दॅट इज, दॅट वॉज, दॅट विल बी, दोज आर, दोज वर, दोज विल बी. हा फॉर्म्युला लक्षात ठेवा. तुम्हाला नक्कीच हजारो वाक्य तयार करता येतील. आणि हे लक्षात ठेवा, ज्यावेळी तुम्ही प्रॅक्टिस करत नसाल आणि फक्त समजून घेण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्हाला कधीच इंग्रजी बोलता येऊ शकणार नाही. त्यामुळे हा व्हिडिओ 10 ते 15 वेळा रिपीट करा आणि भरपूर प्रॅक्टिस करा आणि इंग्रजी बोलण्यास शिका. थँक्यू व्हेरी मच. ऑल राईट, बाय बाय. Bye bye. सी यू अगेन.